मंदिरात चाललोय आम्ही पाया पडायला. आज मंगळवार आहे. देवीच्या मंदिरात चाललोय. चला पुढे गेल्यावरती दाखवतो. हे एकच टी शर्ट घालतात. दुसरे टी शर्टच नाही काय हो तुमका. असो चला चल चल पटापट चल. पूर्ण केळींची बाग आहे. लागवड केलेली आहे बघा. बाजूलाच नदी पण आहे आणि मंदिर पण आहे. तिकडे नारळाची बाग आहे. ते केळ्यांची बाग आहे. तिकडे ऊस लागवड आहे. लोकांनी बागा वगैरे केलेल्या आहेत. कारण का बाजूला पाणी मजबूत आहे. भरपूर आहे पाणी. गंड नदी असल्या कारणाने पाण्याची टंचाई नाही येते. आणि हे मंदिर मी अगोदर पण दाखवून झालेलो आहे. हे मामाकडचं मंदिर आहे. फक्त एवढंच आहे तेव्हा गाभाऱ्याला टाळा होता, त्याच्यामुळे आतलं काय दृश्य दाखवता नाही आलं. आम्ही पाया पडायला आलोय. सकाळचे वाजलेत 9. झालं फोन ठेवला. सकाळचं वातावरण बघा काय आहे. आणि हे झाड इतकं मोठं आहे ना हे. हे कसलं झाड आहे एवढं मोठं आहे ना हे. वड सर्व मिक्सिंग आहे ना. पिंपळ वड त्रिदेव आहे. त्रिदेव वड पिंपळ. चल पुढे. काय मंदिर आहे. चला पाया पडूया. देवीचं मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊया.
जाऊन आलो, पाय वगैरे पडला. तू घरी जाणार ना? चला. काय चप्पल ठीक आहे. घातली आहे सरळ घाल. जय श्रीराम मित्रांनो, कोकणातली जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आपण आलोय मामाकडे आणि मामाकडे आहे पूजा. त्याची गडबड चालली आणि हे उघडे नागडे ये बाबा काय ब्राह्मण भटजी असं आतमध्ये असं काय करता? कोण? तो कोल्हाच आहे. ए बाबू आंघोळ कर ना यार पटापट. आंघोळ करायला आंघोळ करणं भावेश म्हणतो आंघोळ करता मला दाखवशील. अरे तुम्ही किती राहा मग सवालच ना. हा काय प्रश्न आहे? हा काय प्रश्न आहे? दाखवायला नको. तर अशा प्रकारे आज गडबड आहे. तर पूर्ण काही व्हिडिओ वगैरे दाखवणार नाही. बघूया व्हिडिओ कशी म्हणते ते. पूजेची वगैरे काय व्हिडिओ दाखवणार आहे. आता इथे जरा मस्तपैकी बसूया, रिलॅक्स होऊया. चाय नाश्ता वगैरे येईल तेव्हा काय. मला पण आता हातभार लावला पाहिजे कारण का गडबडीमध्ये काय पाहिजे काय ना ते बघितलं पाहिजे. मामाकडे पूजा देखील आहे आणि मामाने गाडी देखील घेतली आहे नवीन. तर आता RTO ला चाललंय नंबर प्लेट लावण्यासाठी, नंबर वगैरे मिळवण्यासाठी. ही गाडी कशी वाटली? हितेश, ते ह्याला लावायला वरती तरी पण साधारण किती खर्च येईल? 50,000. लाईक करा या गाडीसाठी व्हिडिओला आपल्या. एकदा का आरुष फोन नंबर देशील ना मग? कणकवली या तालुक्यामध्ये जर कोण असेल, बरोबर ना, भाड्यासाठी बोलशील ना? आहे ना? कॉन्टॅक्ट नंबर तर देणारच आहे. मस्त गाडी घेतली. मागे पुढे कधीतरी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मामाला विचारेन आणि भाड्यासाठी वगैरे कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्याशी संपर्क साधू शकता. बंद झाला दरवाजा. काय देणार? काय देणार? काय पार्टी? काय चल चिकन थोडी, आम्ही पागल झालाय चिकन साठी थोडी. ते बॉयलर 4 इंजेक्शन मारलेले बॉयलर. पार्टी पाहिजे. थांबला जरा. काय थांबला? रात्री करूया पार्टी. कोणती? चायनीज? चिकन चायचाव? बाईक नाही फक्त. काय बाईक नाही. तू इकडे सोडक्या. मी मोठ्याने का नाही बोलत आहे कारण का पूजा चालू आहे. ब्राह्मण दिसत पूज. बाकी काय नाही. पार्टी कुठे आहे भावा? पार्टी कुठे आहे? पार्टी इकडे इकडे इकडे. जेवायला हा बोलतो काय माहिती? चिकन देणार. चिकन देणार. ते 4 इंजेक्शन मारलेले बॉयलरला ते चल.
कांदा नाही तू आता जास्त थंड करणार सांगा. पंखा बंद कर आता बोल, आता कांदा दे. कर ना हे कर तू चालू केले आपल्यावर आहे ऑर्डर दिली ना मटणाची वड्याची कांदो दे हे कांदा दे बाबा त्याला बाबा. कांदा दे, कांदा दे. कांदा दे. लिंबू कुठे आहे ते पण दे. तू काय करतोय काय येऊ शकतं? मी देते ना तुला कसले order? हा. पण मी देते कसले ना order? बस हे माणसं. रात्रीचे वाजल्यात 12 आणि आता आपला भावाचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी ही तयारी करतात गपचूपपणे. हा असं जरा काय केक ना भावा? बोलू दे ना, बाहेर बोलू. 12 वाजले. हे काय लाईट लाईट तुझी लाईट नको. दे फोन दे. रात्री 12 वाजता उठलं. रात्री 12 वाजता हा ए लाईनी तेव्हा इकडे असं लाईनी तेव्हा इथं बोलतो असा हे असा रवा असा गौऱ्या ते राहून दे सकाळी. हे मी काय बोलतोय ऐक ना अशा राहा ना. मामा प्लस लाव. दाखव. फ्लॅश लाव. चल पटकन पोटात दुखता त्याच्या चल पुढे ढकल गाडी कोणाला चालवता येते? सवालच ना, आम्हाला तर येत ना. आम्हाला शिकवलीच नाही गाडी. आम्हाला तर शिकवलीच नाही गाडी. Birthday to you. Happy birthday dear देवेंद्र Happy birthday to you. तू पहिला तुझा मान नाही पहिले मोठं झालं तरी नाही नको वर्ष कमी होतात असं काय नाही तरी बी नको ओवाळायची अगर मेणबत्ती फुकायची तरी नको तू मेणबत्ती फुकली ना ए लाईटी कमी करा रे. ये तू फुगले लाईटी कमी करा. ए त्याला फोटो रिबीन आहे की का? बघू दाखव रिबीन काढू हे बाजूला कर हे बाजूला कर फ्लॅश लाईट नको टाकू रे. काढूची लागली नाही नंतर खायचंच आहे ना. ते थोडी खाणार ती नाही खाणार. नायलन तुम्ही मी खाऊया बाकी काय. तूच खाते. फोटो काढा हे टाळा नाही बरोबर आहे थांब जरा थांब ठेव तुम्ही काय करताय आता मी नाही घेऊ शकत तोंडात तंबाखू आहे ते सांगणार ना. नाही हे ना अजिबातच हे काय रिस्पेक्ट हा करू काय हा करायचा बरोबर नाही. या तुम्ही आता आरुष घे हा यो मोठो आता बस झाला कापून सगळ्यांकडे नाही. हे ना सांगते त्याचा तू बोला नको मध्ये. हे सोन्याची रिंग आहे हातामध्ये ए बाबा आता हे रिंग बिंग काय काय नाही. शोधतो.
ती नकली नाही येते आतमध्ये. झोपेतून उठावं. झोपेतून 12:30 वाजत आले. सकाळपासून जागून नाही, थंडा प्यायला हो, थंडा पिलं अजिबात नाही ना. नाही पिलं. उद्या माझा रिपोर्ट घालतो तुला बरोबर. होय, होय. हा स्कॅनिंग पूर्ण. Scanning काय मग बरोबर स्कॅन करते. या गो 5 जणांनी गो. काय रे गेंडू? त्याला ते सरप्राईज दिलं ना त्याच्याबद्दल. एका माणसाच्या पोटात उभं होता ना. बरा आला लगेच केक खाऊन. तो त्याच्या तोंडाकडे बघता. त्याच्यावर केक वर नको टाकू. सीमा, होय. त्याने झोप लागली. आता केक वाटा. हे तांब्यातून पाणी दे ना. हे काय आहे? आधी अरुण मगाची बॅटरी कोणकडे अरे डोळे मिचकावू नको. हे तुकडे काढ सीमा नको ये, सगळे- सर्वजण झाले. कुठे जा? रवले कोण? तू खाल्ला हा मी खाल्ला. बाबू आता देवेंद्र थांब रे काका आहे केक आहे तो. काका वाटणी घे तुझी वाटणी घे. अजून एक काढ माझा. तुझा काढला ना हा आरुषचा काढ थोडासा. तुम्हाला द्यायचा दोघांना थोडा पूर्ण अर्धा पीस दे बोलतो. बाबू कुठे आपला? तुला हवाय गेला. नको बस झालं कंटाळ. असा बर्थडे होता. कॉंग्रॅच्युलेशन टॅटू आर्टिस्ट. तुला कुठे खायचंय?